आनंदाचा क्षण म्हणजेच ब्रदर डेअरीचं भव्य असं उद्घाटन सोहळा। खरं तर आजच्या या ब्रदर डेअरीमध्ये मिळणारे पदार्थ जर आपण पाहिलात तर मलाई पनीर असेल, मलाई दही असेल, दूध असेल, दुधापासून बनवलेले सर्वच पदार्थ असतील, फ्रोझन पदार्थही आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत। मोजरेला चीज असेल, मेल्टिंग चीज असेल, चीज स्लाइस असेल, असे अनेक पिझ्झा असेल, फ्रेंच फ्राईज असेल, असे अनेक पदार्थ आपल्याला या ब्रदर्स डेअरीमध्ये मिळणार आहेत। खरं तर मी तर म्हणेन आजपासूनच आपण या ब्रदर्स डेअरीमधून पदार्थ खरेदी करण्यास सुरुवात करू।